Welcome to my channel. Today's subject Standard 5th Subjects Math Chapter number 3 Addition and Subtraction. Problem set number 12. Number 1. Prathamesh want to buy a laptop worth 27,450 rupees. He has 22,975 rupees. What is the amount he still need to be able to buy the laptop? मीन्स हिअर प्रथमेशला लॅपटॉप घ्यायचा आहे, त्याची किंमत किती आहे तर 27,450 रुपीज आहे, परंतु त्याच्याजवळ 22,975 रुपीज आहेत. तर त्याला अजून किती रुपयाची गरज आहे लॅपटॉप घेण्यासाठी? पहा, जेव्हा वर्डमध्ये आपल्याला प्रॉब्लेम्स विचारले जातात तेव्हा कशाची किंमत किती आहे हे आपल्याला प्रत्येक वेळेस वर्डच्या प्रॉब्लेममध्ये मेन्शन करावं लागतं. म्हणून लॅपटॉप वर्थ किती आहे 27,450 रुपीज. त्याच्याजवळ किती रुपीज आहेत 22,975 रुपीज आहेत. अमाऊंट ही स्टील नीड, किती रुपयाची त्याला गरज आहे आपल्याला शोधायचं आहे. देअरफोर म्हणून नंबर्स आहेत ते नंबर्स राईट करा. हे लॅपटॉपचे किंमत त्याच्याजवळ किती आहेत ते, आता टोटल रुपीज किती लागणार आहेत त्याला ते फाइंड करायचं आहे. म्हणून सबस्ट्रॅक्शन. 0 मधून 5 जातो का नाही, म्हणून 0 आहे तसाच इंडिकेट करायचा. इकडून 1 इकडे द्यायचा कॅरी, म्हणजे इथे किती होईल 10. 5 मधून 1 इकडे दिल्यामुळे इथे किती झाला 4. 10 मधून 5 गेला 5. देन 4 मधून 7 जातो का नाही, म्हणून 4 मधून 1 इकडे घ्यायचं 14 झाला. इकडे 1 दिल्यामुळे इथे किती राहिले 3. 14 मधून 7 गेले किती राहिले 7. 3 मधून 9 जातो का नाही, म्हणून इकडून 1 घ्यायचा कॅरी 13 होतो. इकडे दिल्यामुळे ह्याच्यामध्ये किती होतील 6. 13 मधून 9 गेले किती राहतील 4. 6 मधून 2 गेले किती राहिले 4 आणि 2 मधून 2 गेले किती राहिले 0. किती रुपये झाले 4,475. म्हणजेच प्रथमेशला किती रुपयाची गरज आहे अजून तर 4,475 रुपीज जेव्हा त्याच्याकडे असतील तेव्हाच तो 27,450 रुपीजचा तो लॅपटॉप विकत घेऊ शकतो. म्हणून इथं व्हॅल्यू मेन्शन करा किती रुपये लागणार आहे त्याला 4,475. इज द अमाऊंट ही स्टील नीड टू बी एबल टू बाय टू लॅपटॉप. नेक्स्ट सेकंड नंबर पाहण्या अगोदर माझे नाव जाणून घ्या. मी सरला शिंदे. जर हा व्हिडिओ कोण पॅरेंट्स पाहत असतील तर ते आपल्या पाल्याला सजेस्ट करू शकतात, किंवा छोटा भाऊ बहीण असेल त्यांना तुम्ही सजेस्ट करू शकता. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब. देन सेकंड, अ कंपनी प्रोड्यूस्ड 44,730 स्कूटर्स इन अ सर्टन इयर अँड 43,150 इन द नेक्स्ट. हाऊ मेनी मोर स्कूटर्स डिड दे प्रोड्यूस इन द प्रिव्हियस इयर. सर्टन इयरमध्ये किती स्कूटर्स त्यांनी प्रोड्यूस केलेले आहेत 44,730. नेक्स्ट इयरमध्ये किती काढलेत तर 43,150. म्हणजेच अजून किती लागतील हाऊ मेनी मोर स्कूटर्स हिअर. देअरफॉर सो राईट हिअर देअर व्हॅल्यूज, डू दी सबस्ट्रॅक्शन. ऑलवेज रिमेंबर राईट देअर नेम्स अँड their values. So to the here subtraction. 0 मधून 0 गेले 0. 3 मधून 5 जातो का नाही, म्हणून 3 आहे तसाच राईट करा. इकडून 1 घ्या. 13 मधून 5 गेले किती राहिले 8. इकडे दिल्यामुळे इथे 6 राहिले. 6 मधून 1 गेला 5. 4 मधून 3 गेला 1. 4 मधून 4 गेला 0. हाऊ मेनी नंबर्स कम हिअर 1,580.
म्हणजेच अजून किती स्कूटर्स त्यांना प्रोव्हाइड करायला लागतील किंवा प्रोड्यूस करायला लागतील, तर 1580 मोर स्कूटर्स डिड दे प्रोड्यूस इन द प्रीवियस इयर. गॉट दिस? इन अ सर्टन सिटी द नंबर ऑफ मॅन्स इज, किती आहेत नंबर्स ऑफ मॅन्स? 16,37,856 अँड द नंबर ऑफ वुमेन्स किती आहेत? 16,52,978. बाय हाऊ मेनी डज द नंबर ऑफ वुमेन्स एक्सीड्स ऑफ द नंबर ऑफ मॅन्स? मॅन्स नंबर किती आहेत? 16,37,856 and women's 16,52,978. Find the number of women's exceeds of the number of men's. Therefore, write here their numbers. Do the subtraction. 8 minus 6, 2. 7 minus 5, how many? 2. 9 minus 8, how many? 1. Write here 2, give 1 carry, how many total? 12. 12 minus 7, how many come? 5. Here 4. 4 minus 3, 1. 6 minus 6, 0. 1 minus 1, 0. How many numbers come here? 15,122. So write here their answer. 15,122. The number of women exceeds of the number of men. Number 4. An organization decide to collect 25 lakh rupees for a certain project. They collect 26 lakh 57,340 through donation and other kinds of aids. By how much did they exceed their target? ऑर्गनायझेशन वाल्यांनी काय डिसाईड केलेलं आहे की 25 लॅक्स आपल्याला कलेक्ट करायचे आहेत रुपीज, परंतु त्यांनी डोनेशन प्लस अदर काइंड्सनी त्यांनी कलेक्ट किती रुपीज केलेले आहेत? 26,57,340 त्यांनी कलेक्ट केलेले आहेत. तर आपल्याला फाइंड काय करायचं आहे? हाऊ मच डिड दे एक्सटेंड देअर टार्गेट. सो असे नंबर लिहून घ्या. मोठा नंबर कोणता आहे तो वरती लिहा. डोनेशन प्लस ऑर्डर किती आहे तो वरती लिहा. देन डिसाईड किती केलं होतं, किती रुपये कलेक्ट करायचे आहेत ते खाली लिहा. आता सबस्ट्रॅक्शन करा. 0 मधून 0 गेले 0, 4 मधून 0 गेले 4, 3 मधून 0 गेला 3, 7 मधून 0 गेला 7, 5 मधून 0 गेला 5, 6 मधून 5 गेला 1, 2 मधून 2 गेला 0. म्हणजे काय नंबर आला? 1,57,340 त्यांनी टार्गेट्स काय केलं? एक्सटेंड केलं. सो राईट हिअर देअर व्हॅल्यूज. 1,57,340 they exceed their target. Got it? Number 5. Use the number 23,849 and 27,056 to make a subtraction problem. Solve the problem. म्हणजे हे दोन नंबर घेऊन तुम्ही काय करा? सबस्ट्रॅक्शन करा. म्हणून नंबर लिहून घ्या. जो मोठा नंबर आहे ते वरती लिहा सबस्ट्रॅक्शन करताना. 6 मधून 9 जातो का? नाही, म्हणून 6 आहे तसा इकडून 1 घ्या म्हणजे 16 होईल. 16 मधून 9 गेले किती राहिले? 7. देन इथे किती राहिले? 4. 4 मधून 4 गेला 0. 0 मधून 8 जातो का? नाही, म्हणून इकडून घ्यायचा. 10 झाले. 10 मधून 8 गेले किती राहिले? 2. इकडे 1 दिल्यामुळे इथे किती राहिला? 6. 6 मधून 3 गेला किती राहिले? 3. 2 मधून 2 गेला 0. म्हणजेच आपले सबस्ट्रॅक्शन किती आला?
3207. प्रॉब्लेम सेट नंबर 12 समजलेला आहे. आवडला तर लाईक, कमेंट, शेअर अँड सबस्क्राईब. थँक यू फॉर वॉचिंग.